नमस्कार शेळी पालक मित्रांनो, शेणवी फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. समोरचे दोन पोटा जातीचे बोकड पाहताय, ते विक्रीसाठी उपलब्ध आहेत. याचे वजन अंदाजे 20 ते 25 किलो आहे. तर मालकाने याच्या दोघांचीही किंमत सांगितली आहे की 30,000 रुपये. तर या किमतीमध्ये नक्कीच कमी जास्त होईल. तर कोणाला हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा व त्यांचा पत्ताही आपण खाली दिलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा व आपल्या चॅनलवरती कोणाचे पोस्ट करायचे असेल तर आपला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.